मार्गदर्शन कार्यशाळेमध्ये मार्गदर्शक शिक्षक, मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थी या सर्वांचं मी इथे स्वागत करतो, अभिनंदन करतो. सर सुरू करा. नमस्कार. राज्यस्तरीय शालेय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळा आयोजन समितीच्या वतीने आज दिनांक 7 मे 2023 रोजी आयोजित ह्या भूमिबाबा मार्गदर्शन कार्यशाळा मध्ये मी श्रीकांत परनाटे हिवरखेड आपले सर्वांचे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला जे प्रमुख मार्गदर्शन लाभलेले आहेत श्री शशिकांत दै सर, हे आपल्याला भूमिबाबा परीक्षेबद्दल व विज्ञान विषयाचे मार्गदर्शन करणार आहेत. आजच्या या कार्यशाळेला गुगल मीटच्या माध्यमातून जॉईन असलेले Rssp चे आदरणीय श्री रवींद्र भास्कर सर, श्री जनकसिंग राजपूत सर व प्रतीक रंदे सर आणि आजचे प्रमुख मार्गदर्शक श्री शशिकांत दै सर, या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. तसेच YouTube Rssp च्या माध्यमातून जॉईन असलेले राज्यभरातील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, पालक, विद्यार्थिनी व विद्यार्थिनी यांचे मी स्वागत करतो. आणि जे आपले आजचे मार्गदर्शक आहेत श्री शशिकांत दै सर, हे हिवरखेड परिसरात बुद्धिमत्ता व Nmms स्कॉलरशिप तसेच भूमिबाबा यांचे चांगल्या प्रकारचे मार्गदर्शक आहेत. आणि त्यांनी गेल्या 2 वर्षापासून आपल्या हिवरखेडातून म्हणजे आमच्या हिवरखेडातून 2 विद्यार्थी म्हणजे प्रत्येक वर्षी म्हणजे मागच्या वर्षी सुद्धा आणि या वर्षी सुद्धा Nmms मध्ये प्रथम क्रमांक पटकवण्यात खूप मोलाचा वाटा त्यांचा आहे. ते आपल्याला या मार्गदर्शनासाठी इथं काही सहाय्यक करतील किंवा मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. दै सर, तुम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे अशी माझी म्हणजे आमच्या कार्यशाळेची विनंती आहे. दै सर. नमस्कार सर, आवाज येत आहे माझा? हो सर. सर्वात प्रथम राज्यस्तरीय शालेय स्पर्धा आयोजन परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळा समितीचे मी धन्यवाद मानतो. त्यांनी मला एवढी मोठी संधी दिली ह्या राज्यस्तरावर की माझं मार्गदर्शन त्यांनी ठेवलेलं आहे. हा भास्कर सरांचा खूप माझ्यावरचा असलेला विश्वास. तर बघा, आज मी तुम्हाला भूमिबाबा याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. भूमिबाबा ही जी परीक्षा जी आहे ही इयत्ता 6वी आणि 9व्या वर्गाकरता आयोजित केलेली असते. आणि ह्या परीक्षेमध्ये बायोलॉजी, फिजिक्स, केमिस्ट्री आणि जनरल नॉलेज असं टोटल 30 आणि 10 असं 100 मार्काचा क्रायटेरिया आहे, जो 90 मिनिटांमध्ये आपल्याला हे 100 क्वेश्चन अटेम्प्ट करावे लागतात. याशिवाय या परीक्षेमध्ये जी गुणवत्ता यादी जी राहते ही दरवर्षी बदलत असते, म्हणजेच कट ऑफ नुसार डिपेंड राहते. त्या वर्षामध्ये विद्यार्थ्यांना किती हायेस्ट मार्क्स मिळाले त्यानुसार त्याचा कट ऑफ राहतो. याशिवाय या परीक्षेचे 2 माध्यम असतात, एक मराठी माध्यम आणि एक इंग्रजी माध्यम. तर ह्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट होत असतात. परंतु मला ह्या राज्यस्तरीय शालेय स्पर्धा आयोजन परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळा यांच्याकडे एक विनंती करायची आहे की जे मराठी मीडियमचे जे विद्यार्थी जे आहेत यांना जास्तीत जास्त या परीक्षेकरिता प्रविष्ट होण्यास प्रवृत्त करावे, जेणेकरून त्यांना विज्ञान जे आहे म्हणजे JEE म्हणा किंवा नीटची जी परीक्षा जी आहे त्यामध्ये त्यांना उपयुक्त ठरेल. तर यामध्ये
केमिस्ट्री जे आहे मीन्स रसायनशास्त्र हे 30 मार्काचं, त्याच्यानंतर जीवशास्त्र हे 30 मार्काचं ज्याला आपण बायोलॉजी म्हणतो, फिजिक्स 30 मार्क्ससाठी क्वेश्चन विचारले जातात आणि याच्यामध्ये 4 अल्टरनेटिव्ह दिलेले राहतात आपल्याला. आणि पूर्णपणे बुक जे आहे हे टेक्स्ट बुक्स म्हणजे जे आपलं शालेय पुस्तक जे आहे हे प्रत्येक विद्यार्थ्यांनी रेफर करायला पाहिजे, जेणेकरून त्यांना कोणतीही अडचण जर आली तर हे पुस्तकाच्या शिवाय बाहेरचा प्रश्न नसतो. याशिवाय जे MSTA ही जी वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईट आहे ही होमी बाबाची, यावर जाऊन विद्यार्थ्यांनी जे पूर्व परीक्षे जे आधीचे जे पेपर असतात प्रॅक्टिस पेपर ते सुद्धा अटेम्प्ट करायचे. आणि त्यांनी जे बुक सांगितलेलं आपल्याला मेनका पब्लिकेशन ते बुक्स आपण जास्तीत जास्त रेफर करायला पाहिजे आणि सोबत पहिली प्रायोरिटीज आपण टेक्स्ट बुक्सला द्यायला पाहिजे. आज मी तुम्हाला बायोलॉजी मधला जो तुम्हाला इयत्ता 9व्या वर्गामध्ये 6वा लेसन आहे क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. किंगडम ऑफ प्लांटे, सब किंगडम, जिम्नोस्पर्म अँड अँजिओस्पर्म. तत्पूर्वी हा लेसन शिकवण्या अगोदर भरपूर विद्यार्थी अजून जॉईन व्हायचे आहेत, तर मी धन्यवाद मानतो राजपूत सरांचे, भास्कर सरांचे, मारुती सरांचे, प्रतीक सरांचे, की ज्यांनी खरोखर मला हे खूप मोठी संधी दिली की मीन्स जे एक्सप्लोर करण्यासाठी, जे माझं ज्ञान जे आहे तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी. धन्यवाद सर, खूप खूप. भास्कर सर आवाज येत आहे का माझा? येत आहे सर, आवाज येत आहे, बोला बोला. सर चालू करायचं का शिकवणं? कारण विद्यार्थी मोस्टली सहा जणच आहोत आपण. नाही चालू करा सर, चालू करा, शिकवणं चालू करा. हो ओके सर, थँक्यू. जॉईन होतात सर विद्यार्थी. हा विद्यार्थी युट्यूबला होता सर जॉईन. ओके सर, थँक्यू. बघा, आपल्या लेसनचं नाव आहे क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स, मीन्स ज्याला आपण मराठीत म्हणून वनस्पतीचे वर्गीकरण. तर वनस्पतीचे वर्गीकरण शिकण्या अगोदर सर्वात आधी आपल्याला 8व्या वर्गातला पहिला लेसन लक्षात घ्यावा लागणार, ज्याचं नाव दिलेलं होतं आपल्याला सजीव सृष्टी आणि सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. यामध्ये बायोडायव्हर्सिटी अँड नीड ऑफ क्लासिफिकेशनचा जेव्हा आपण स्टडी केला 8th स्टँडर्ड मध्ये, तेव्हा आपल्याला समजलं की 2011ची जी सेन्सस होती, जी गणना जी होती 2011ची, 2011च्या जनगणनेनुसार आज पृथ्वीवर जवळपास 87 दशलक्ष ज्या सजीवांच्या जाती आणि प्रजाती आपल्याला दिसून आलेला आहे. आणि जेव्हा आपण ह्या क्लासिफिकेशनचा अभ्यास करू सजीवांचा, तेव्हा आपल्याला ऑब्विसली आवडेल डोकावण्यासाठी, ते म्हणजे कशामध्ये, आपल्या इतिहासामध्ये. कार्ल लिननस जे फेमस नाव होऊन गेलेलं आहे, त्यांनी आपल्या जीवसृष्टीला 2 भागात वर्गीकृत केलेलं आहे. कार्ल लिननस अंडरलाईन करून ठेवा एकदम, जेव्हा तुम्ही नोट्स बनवसान विद्यार्थ्यांनो, तेव्हा तुमच्यामध्ये हे मेन्शन असलेलं पाहिजे की कार्ल लिननस यांनी सर्वात प्रथम जी आपली सृष्टी जी आहे, या सृष्टीचं वर्गीकरण 2 याच्यामध्ये केलं होतं. एक होतं व्हेजिटेबलिया अँड सेकंड वन इज ॲनिमिलिया. त्याच्यानंतर हेकल 1866 साली हेकल हे आले आणि हेकलनं आपल्या मतानुसार सृष्टी ही 3 वर्गात डिवायडेड केली. एक मीन्स प्रोटिस्टा, सेकंड वन इज प्लांट अँड थर्ड वन इज अॅनिमल्स. बघा आपण शिकवून राहिलेलो आहोत वनस्पतींचे वर्गीकरण. वनस्पतींचे वर्गीकरण शिकण्या अगोदर सर्वात प्रथम आपल्याला जे सजीव सृष्टी जी आहे, या सजीव सृष्टी आणि सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण यामध्ये आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. यामध्ये जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, 2011च्या गणनेनुसार आजच्या तारखेरोजी मीन्स स्टील अपडेट नाव देर इज 87 लाख स्पेसिस इज अवेलेबल. ओके, 87 दशलक्ष स्पेसिस एवढ्या अवेलेबल आहेत. मग ह्या ज्या 87 दशलक्ष ज्या प्रजाती ज्या आहेत, त्यांचा अभ्यास करताना गोंधळ होऊन जातो की बघ पर्टिक्युलर नाव कसं द्यायचं, काय द्यायचं. तर यासाठी आपल्याला त्याचं वर्गीकरण करणं आवश्यक राहणार. आणि ह्या वर्गीकरणामध्ये सर्वात प्रथम आपल्याला मीन्स जे इतिहास जे आहे क्लासिफिकेशनचा, तो अभ्यासण्यासाठी आपल्याला कार्ल लिननस जे थोर शास्त्रज्ञ होऊन गेलेले आहेत, त्यांनी आपल्या संपूर्ण सजीव सृष्टीचं वर्गीकरण हे 2 भागामध्ये केलं. एक म्हणजे प्राणीसृष्टी आणि सेकंड म्हणजे वनस्पती सृष्टी. आणि आपल्याला जो अभ्यास दिलेला आहे, यावर्षी आपल्याला वनस्पती सृष्टी आहे, पुढच्या वर्षी आपल्याला राहणार प्राणीसृष्टी. 10व्या वर्गामध्ये 6वा लेसन अॅनिमल किंगडम म्हणून दिलेला आहे आणि यावर्षी आपल्याला प्लांट किंगडम म्हणून दिला. आणि 8व्या वर्गामध्ये आपल्याला बेसिक इन्फॉर्मेशन दिलेली आहे की वनस्पतींचं आणि सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण कसं केलं जाते. हॅलो सर, थोडंसं स्लो घ्या. ओके सर, थँक्यू.
बघा 1735 मध्ये कार्ल लिननस यांनी सृष्टीचं वर्गीकरण 2 विभागामध्ये केलं होतं. एक होतं व्हेजिटेबलिया आणि सेकंड वन इज ॲनिमिलिया मीन्स वनस्पती आणि प्राणी सृष्टी. देन आफ्टर इन 1866 हेकल the next scientist has come to forward and he discovered the three means the classification of that animals in a three post. First one is an a protista, second one is plant and third one is an animal. बघा 1866 साली वनस्पतीचं वर्गीकरण हे 3 भागामध्ये केलं होतं. पहिलं जे होतं हे प्रोटिस्टा, सेकंड वन इज वनस्पती आणि थर्ड वन ज्याला प्राणी म्हणून गटात वर्गीकृत करण्यात आलं. त्याच्यानंतर ही संकल्पना याच्यामध्ये सुद्धा काही ड्रॉबॅक्स दिसून आले. नंतर 1925 मध्ये चाटन या शास्त्रज्ञाने पुन्हा आधी केंद्रकी आणि दुष्य केंद्रकी ज्याला आपण प्रोटिस्टा सॉरी हॅलो आवाज येत आहे माझा? ओके बघा 1925 मध्ये चाटन मीन्स थर्ड वन. बघा फर्स्ट वन कोण गेलं? कार्ल लिननस. कार्ल लिननसने किती याच्यात केलेल्या सृष्टीला डिवायडेड? 2 याच्यात, एक वनस्पती सृष्टी आणि सेकंड वन प्राणी सृष्टी. देन नेक्स्ट वन आपण मूव्ह ऑन केलं हेकलकडे 1866. हेकल इज डिवायडेड all that living beings in a 3 groups. That first one is protista, second one is an animal and third one is an plants. Then next one is an Chatham. In 1925 Chatham has divided the all living beings in 2 groups. That first one is an prokaryotic and eukaryotic means आदि केंद्रकी आणि दुष्य केंद्रकी. Then 1938 ला सृष्टी 4 याच्यामध्ये डिवायडेड करण्यात आली होती. मोनेरा, प्रोटिस्टा, देन वनस्पती आणि प्राणी या 4 मध्ये जे कोप्लँड जे आहे कोप्लँडनं डिवायडेशन केलं. पण ह्या सगळ्यांचं बघा सिक्वेन्स इकडा कार्ल लिननस आला फर्स्ट मध्ये, सेकंड मध्ये आला कोण? हेकल, देन थर्ड वन चाटन, फोर्थ वन इज कोप्लँड, दॅट नेक्स्ट वन इज रॉबर्ट हार्डिंग व्हिटाकर. ओके आता आपण आपल्या लेसन कडे जाऊया कॅन यू रिकॉल कडे. ओके कॅन यू रिकॉल मध्ये रॉबर्ट हार्डिंग व्हिटाकर 1920 to 1980 that is the duration of his work, and he is a well-known American ecologist who has discovered the 5 things means that whole kingdom is divided into 5 things. That things are like an आदि केंद्रकी, दुष्य केंद्रकी, एकपेशीय, then बहुपेशीय means ज्याला आपण मोनेरा, प्रोटिस्टा, then fungi, algae, देन वनस्पती, प्राणी असे 5 त्यांनी सृष्टी दिलेल्या आहेत. अगेन बघा मी सांगत आहे. बघा फर्स्ट वन जे आहे हे दिलेलं कार्ल लिननस, सेकंड वन हेकल, थर्ड वन चाटन, फोर्थ वन कोप्लँड, फिफ्थ वन रॉबर्ट हार्डिंग व्हिटाकर. ओके हे 5 जण लक्षात ठेवायचे आणि सर्वात शेवटचं नाव आहे इम्पॉर्टंट आपल्यासाठी ते म्हणजेच रॉबर्ट हार्डिंग व्हिटाकर. रॉबर्ट हार्डिंग व्हिटाकर. आता रॉबर्ट हार्डिंग व्हिटाकरचं नेमकं वर्क काय आहे तर ते आहेत एक अमेरिकन इकॉलॉजिस्ट म्हणजे ज्याला आपण परिस्थिती म्हणू. त्यांनी 1969 मध्ये सृष्टीचं वर्गीकरण म्हणजे सजीवांचं वर्गीकरण हे 5 भागामध्ये केलेलं आहे. आतापर्यंत आपण बघितले 2, 3 त्याच्यानंतर परत 2 आले होते, नंतर 4 आले होते आणि ह्यांनी किती यांचा शोध लावला? 5 यांचा शोध लावला. पुन्हा रॉबर्ट हार्डिंग व्हिटाकर. रॉबर्ट हार्डिंग व्हिटाकरनुसार त्यांनी वर्गीकरण कोणत्या बेसिसवर केलं? दॅट मीन्स कोणत्याही गोष्टीचं बघा निकष आवश्यक असतात. आता तुम्ही म्हणत असताना सर हे तुम्ही काय सांगत आहे? आम्हाला फक्त रॉबर्ट हार्डिंग व्हिटाकर बद्दल जानकारी दिलेली आहे बुकमध्ये एक पर्टिक्युलर नाव आहे, परंतु आपल्याला त्याचा इतिहास डोकावणं आवश्यक आहे. कारण विज्ञानाचा अभ्यास करताना आपण अप्लिकेशन जे आहे मीन्स मागचं काय होऊन गेलेलं आहे, त्यांनी कशा प्रकारे वर्कआउट केलं आणि आपल्या आजच्या परिस्थितीमध्ये आपण त्याचं अप्लिकेशन कसं युज करू यासाठी आपल्याला मागचा जो बॅक जो आहे त्यांचा तो आपल्याला अभ्यासणं खूप गरजेचं आहे. त्या कारणानं मी अगेन अँड अगेन ही माहिती तुम्हाला सांगत आहे. बघा रॉबर्ट हार्डिंग व्हिटाकर यांनी 5 याच्यामध्ये सृष्टी विभागली. यू हॅव ऑलरेडी स्टडीड द किंगडम्स ऑफ मोनेरा, प्रोटिस्टा, फंजाय अँड 5 किंगडम. आता हे जे 5 नावं सांगितलेले आहेत मी मोनेरा, प्रोटिस्टा, फंजाय, देन वनस्पती मीन्स प्राणी, वनस्पती मीन्स प्लांट अँड नेक्स्ट वन इज अॅनिमल मीन्स प्राणी, अशा 5 याच्यामध्ये त्याचं वर्गीकरण करण्यात आलं. तर याच्यासाठी निकष कोणते ठेवले होते मीन्स याच्यामध्ये क्रायटेरिया काय होता किंवा यानुसार आपण त्यांना सजीव म्हणू शकतो किंवा याचं वर्गीकरण या भागात करा किंवा त्याचं वर्गीकरण त्या भागामध्ये करा. त्यामध्ये पहिला मुद्दा त्यांनी लक्षात ठेवला होता कॉम्प्लेक्सिटी ऑफ अ सेल स्ट्रक्चर. पेशींची जटिलता
बघा आता आपल्या सगळ्यांना माहित आहे पीसी जे आहे इट इज द फंक्शनल युनिट ऑफ लाईफ. देन सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज दॅट about the cell has divided means on the basis of cell the living being is divided into two groups. That first one is an unicellular and second one is an multicellular. That's unicellular means those body is made by just one cell, we have to call it as a single unicellular, and those body has more than one cell, we have to call it as a multicellular. On the basis of that cell Whitaker has divided that living beings. Then second one is that complexity of the living organism. Then next one is the mode of nutrition. Mode of nutrition which means that they are autotrophs or heterotrophs, means जे ते स्वयंपोषी आहेत की परपोषी आहेत. नंतर त्यांचं लाईफस्टाईल मध्ये वनस्पती, भक्षक, प्राणी, देन डिकम्पोजर्स, फंजाय याबद्दल माहिती पाहणार. त्याच्यानंतर फायलोजेनेटिक रिलेशनशिप, ज्याला म्हणून आपण वर्गानुवंशिक संबंध, जो आधी केंद्रकी आणि दुष्य केंद्रकीनुसार डिवायडेड असतो. ओके, आय होप तुम्हाला इथपर्यंत लक्षात एवढं तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार. कार्ल लिननस, नंतर हेकल, चार्टन, कोपलँड अँड लास्ट वन इज दॅट रॉबर्ट व्हिटाकर. देन रॉबर्ट व्हिटाकर, इन दॅट रॉबर्ट व्हिटाकर has divided our kingdoms in 5 things: Monera, Protista, Fungi, and these are 5 kingdom classifications system which is proposed by Robert Whitaker in 1969, the study of living organism. What are the hidden secrets of kingdom planted which are an important green freshness to our surrounding? Just to know the diversity is there this kingdom, we have to see. बघा आता ह्यामध्ये ना मुलांना, आता मी तुम्हाला लाईन टू लाईन वाचून सांगत आहे. आता याच्या मागचा उद्देश काय आहे, कसाही प्रश्न जर असला तर आपल्याला तो अटेम्प्ट करता आला पाहिजे. आणि आपल्याला सुरुवातपासून जर पुस्तकाच्या म्हणजे जो लेसन जो चालू होतो आपला, त्या लेसनच्या स्टार्ट पासून तर एंड पर्यंत आपल्याला प्रत्येक गोष्ट क्लिअरली लक्षात असणं आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर आपण स्वतःचा एक कन्सेप्ट मॅप तयार करायचा. म्हणजे मी तर तुम्हाला प्रोव्हाइड करणारच, काही विषय नाहीये, परंतु तुम्ही जर स्वतःचा कन्सेप्ट मॅप जर तयार केला तर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे तुमच्या आयडिया क्लिअर होऊन जातील. आणि सोबत कन्सेप्ट मॅप बनवत असताना तुम्ही 8th स्टँडर्डचं बुक जे आहे तुमच्या सोबत ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला थोडंसं हेल्पफुल राहणार. जे मागचा अभ्यास जो झालेला आहे ते गोष्टी मेन्शन करण्यासाठी. बघा आता बेसिस ऑफ क्लासिफिकेशन याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. हॅलो, बेसिस ऑफ क्लासिफिकेशन म्हणजेच वनस्पतींचं वर्गीकरण. आज आपण फक्त वनस्पतींबद्दल माहिती पाहणार आहोत. The presence or absence of an organ in the first criterion of classification of plants. The presence and absence of separation of conducting the tissues for conduction of water and food is the next consideration for classification. बघा, वनस्पतीचं क्लासिफिकेशन कन्सिडर करायच्या वेळेस मुलांना 2 गोष्टी एक लक्षात ठेवायच्या आहे. सर्वात पहिले म्हणजे त्यांचे प्रेझेन्स ऑफ अँड अब्सेन्स ऑफ ऑर्गन, म्हणजे त्याच्यामध्ये प्रेझेंट काय आहे आणि प्रेझेंट काय नाही. बघा अगेन, वनस्पतीचं वर्गीकरण शिकायच्या अगोदर आपल्याला गोष्टी क्लिअर असणं आवश्यक आहे की वनस्पतीचे अंगके कोणकोणते आहेत. मग वनस्पतीचे अंगके कोणकोणते आहेत, जसं आपल्या मनुष्यांना, ह्युमन्सला नाक, कान, डोळा, त्वचा अशा ऑर्गन्स आहे ना, मग तसे वनस्पतींचे सुद्धा असतात. मग वनस्पतींमध्ये काय असते, तर पान असते, फुलं असतात, खोड असते, मूळ असतात, त्याच्यानंतर जे की फांद्या वगैरे, हे जे वनस्पतींचे जे पार्ट आहेत हे वनस्पतींचे पार्ट मग काही मध्ये असतात, काही मध्ये नसतात. मग ऑन द बेसिस ऑफ प्रेझेन्स ऑफ ऑर्गन्स, the first criterion of classification of plants. That second one is the absence of separate conducting tissues for conduction of water and food. मग त्याच्यानंतर सेकंड गोष्ट लक्षात ठेवायची, त्याच्यामध्ये प्रेझेंट असणारा टिश्यू. ओके, टिश्यू म्हणजे काय, आता तुम्हाला सेल सांगितलं मी. सेल इट इज द फंक्शनल युनिट ऑफ लाईफ, सजीवांचं जीवन जगण्याचं एकक, कार्य करण्याचं एकक, ज्याला आपण काय म्हणू, पेशी म्हणू मराठीमध्ये, आणि ज्याला इंग्लिशमध्ये सेल असे म्हणतात. आता हे जेव्हा खूप साऱ्या सेल एकत्र येतात, when there is a group of cell have come together, then it become a tissue. We have called it as in a Marathi like a उती. ओके, उती म्हणतो आपण त्याला. मग वनस्पतीमध्ये ना 2 प्रकारच्या उती असतात, जे तुम्हाला पुढच्या लेसन मध्ये किंवा ह्याच लेसन मध्ये आपल्याला अभ्यासाला मिळणार आहे. एक फ्लोएम आणि एक झायलम. एक कंडक्ट करणारा मीन्स फूड कंडक्ट करणारा आणि वॉटर कंडक्ट करणारा. पहिला क्रायटेरिया काय सांगितलेला आहे, एक फर्स्ट सांगितलेला आहे मी, प्रेझेन्स अँड अब्सेन्स ऑफ ऑर्गन, म्हणजे सजीव वनस्पतीचं वर्गीकरण करत असताना त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या ऑर्गन आहेत त्याच्यानुसार वनस्पतीचं वर्गीकरण करता येते. सेकंड थिंग सांगितलं मी,
त्यांच्या टिश्यूनुसार, टिश्यू म्हणजे काय, अ ग्रुप ऑफ सेल, म्हणजे ज्याला मराठीत म्हणून आपण पेशींचा समूह, ज्याला म्हणून आपण उती. डू द प्लांट्स बिअर द सीड्स, मग नंतर लक्षात ठेवायचं की बा काही प्राणी, काही वनस्पती ज्या आहेत ह्या बिया देतात, म्हणजे त्यांना बिया येतात, काही यांना येत नाही. इफ दे डू, देन वेदर द सीड्स आर एनक्लोज इन अ फ्रूट ऑर ऑल्सो द इम्पॉर्टंट क्रायटेरिएशन ऑफ क्लासिफिकेशन. मग त्याच्यामध्ये तिसरी महत्वाची गोष्ट सांगितलेली आहे, ज्या बिया ज्या असतात बघा, आता तुम्हाला फळ काही अशामध्ये बिया बाहेर असतात, काही मध्ये आतमध्ये असतात, काही मध्ये पुष्कळ साऱ्या बिया असतात, काही मध्ये एकच बी असते आणि काही मध्ये सीडलेस असतात. ओके, मग ह्या ज्या सीड्स ज्या असतात, ह्या सीड्स नुसारही वनस्पतीचं वर्गीकरण करण्यासाठी एक महत्वाचा निकष घेतलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सीड्स अवेलेबल आहेत की नाही आहेत, आणि आहेत तर मग एनक्लोज आहेत, सिंगल आहेत की मल्टिपल्स मध्ये आहेत. फायनली द प्लांट्स आर ग्रुप डिपेंडिंग अपॉन द नंबर ऑफ कोटोलेंडन्स इन द सीड्स. Okay. At the higher level, the plant classification are different characteristics are considered for the classification. For an example of depending the presence and absence of flowers. बघा, काही झाडांना फुलं येतात, काही झाडांना फुलं येत नाहीत, ज्यांना मराठीमध्ये आपण सपुष्प वनस्पती आणि अपुष्प वनस्पती असं सुद्धा म्हणू शकतो. याशिवाय सांगितलेलं आहे, हॅलो, करा ना सर, कंटिन्यू करा ना. हा, नाही सर, माझी हे जे स्क्रीन आहे ना, ओके, आवाज येत आहे सर माझा? आवाज येत आहे सर. हा, ओके सर, थँक्यू. बघा, जे वनस्पती सृष्टी जी आहे, ह्या वनस्पती सृष्टीचं वर्गीकरण करताना आपल्याला पहिली गोष्ट मी सांगितलेली होती कोणती, डिपेंड राहते त्यांच्यामध्ये ऑर्गन आहेत की नाही आहेत. सेकंड थिंग लक्षात ठेवायचं, त्याचं क्लासिफिकेशन टिश्यू लक्षात ठेवायचं. पहिलं बघा ऑर्गन, सेकंड टिश्यू, म्हणजे फूड कंडक्ट करते की वॉटर कंडक्ट करते. देन नेक्स्ट वन इज थर्ड क्रायटेरिया सांगितला सीड्स, म्हणजे ज्या त्याच्यामध्ये असणारे जे बीज जे असतात, बिया जे असतात त्यावर डिपेंड असते. त्याच्यानंतर जसं जसं आपण हायर लेवल म्हणजे स्टडी आतमध्ये जसं जसं डीप मध्ये जाऊ आपण, तसं मग वनस्पतीचं वर्गीकरण करत असताना ते वनस्पती फुलं देणारी आहे की फुलं देणारी नाही आहे, ज्याला आपण म्हणू फ्लावरिंग प्लांट्स अँड नॉन फ्लावरिंग प्लांट्स. मग हे पण डिपेंड राहणार आहे, फ्लावरिंग प्लांट्स, नॉन फ्लावरिंग प्लांट्स. काही फ्रुट्स बिअर करतात, काही फ्रुट्स बिअर करत नाही. मग याच्यानुसार त्यांचं फॅनेरोग्राम, क्रॅप्टोग्राम मध्ये त्यांचं डिव्हायडेशन केलेलं आहे. Depending upon the seeds whether are enclosed within a fruit or not, the phenogram are called as a gymnosperm and angiosperm. Angiosperm are further are on a monocot or dicot depending upon the number of cotyledons in the seeds. बघा आता विद्यार्थ्यांनो, आता हा एक मुद्दा व्यवस्थित मस्त दिलेला आहे. याच्यामध्ये आपण जेवढं आतमध्ये जाऊ याच्यामध्ये खूप डिटेल मध्ये माहिती दिसणार आपल्याला. आणि एक अझ्युम करायचं आपण की आता मी तुम्हाला सांगितलं फुल येणारे फुलं, झाडं येणारी फुलं, झाडं न येणारी फुलं. मग तुम्ही काय करायचं माहित आहे का, हॅलो, हा, झाडाला फुलं येतात, म्हणजे जे झाडांना फुलं येतात मग ती डोळ्यासमोर आणायची. त्याच्यानंतर ज्या झाडांना फुलं येत नाही ती फुलं आणायची. त्याच्याशिवाय आणखी ज्यांना बिया येतात, ज्यांना बीज येत नाही अशी फुलं. अरे यार, हा बोला सर. हॅलो, नाही सर, इकडे कॉल येत होता माझ्याच्यावर, त्याच्याने डिस्कनेक्ट झाला. ओके, as an a phenogram or cryptogram which is depending upon the seeds are enclosed within a fruit or not. This is classified as an a gymnosperm and angiosperm. The monocot and dicot. Okay. An introduction to the scientist in 1883, Ichler, the botanist. Okay, botanist means the person who has studied the botany subject. Okay, and which is classified the kingdom of plantae into two subkingdom, that is an cryptogram and phenogram are considered for the plant classification. बघा, परत बघा, आपण वनस्पतींचं वर्गीकरण अभ्यास करत असताना आपल्याला गोष्टी कन्सिडर कराव्या लागल्या. आधी त्याचं वर्गीकरण कोण केलं, त्याच्यानंतर आपण नेक्स्ट वाला मुद्दा बघितला की त्याच्यामध्ये ऑर्गन्स आहेत की नाही आहेत वनस्पतीमध्ये. सेकंड थिंग बघितली आपण त्याच्यामध्ये टिश्यू प्रेझेंट आहे की नाही आहे. देन नेक्स्ट बघितलं आपण ते मोनोकोट आहे की डायकोट आहे.
त्याच्यानंतर ज्याला फ्लावर्स येतात की नाही फ्लावर्स आहेत, गोष्टी आपण बघितल्या. तर मग आता त्याच्यामध्ये जे वनस्पतीचं जे वर्गीकरण करण्यात आलं होतं क्रिप्टोग्राम आणि फॅनोग्राम, क्रिप्टोग्राम अँड फॅनोग्राम, हे जे डिव्हायडेशन जे आहे हे डिव्हायडेशन केलं होतं इशलरनं 1883 ला, जो एक बॉटनिस्ट म्हणून ओळखला जात होता, वनस्पती तज्ञ ज्याला आपण असं म्हणू. त्यांच्यानुसार क्रिप्टोग्राम म्हणजे काय, सर्च ऑफ अ पॉन्ड विथ ग्रीनिश वॉटर, कलेक्ट सम ऑफ द ग्रीन फायबर फ्रॉम द वॉटर. सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, जे शेवाळ राहते की नाही, समजा आता गढूळ पाणी जर असेल, एक तर मग डबकं जर असेल तर डबकामध्ये आपल्याला माहित आहे, तुम्ही कधी आता आमच्या शेजारी वारीला जे आहेत भरपूर सारे विद्यार्थी जर व्हिजिट जर केली तर ते घेऊन येत असतात स्कूलमध्ये, मीन्स मायक्रोस्कोप खाली बघण्यासाठी. तर हे जे पॉन्ड जे राहते ग्रीनिश वॉटरमध्ये मोस्टली आपल्याला दिसून येणार. कलेक्ट सम ग्रीन फायबर फ्रॉम द वॉटर अँड पुट अ फायबर इन अ पेट्री डिश, वॉश देम अँड क्लीन विथ द वॉटर. बघा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जास्तीत जास्त आता ही परीक्षा तुम्ही पहिला टप्पा क्लिअर जर केला, तुम्ही क्रायटेरियामध्ये जर बसले, तर सेकंड स्टेज राहणार आहे तुमची प्रॅक्टिकलची. तर प्रॅक्टिकल मध्ये नेमकं तुम्हाला पेट्री डिश काय असते हे तुम्हाला समजलं पाहिजे. जे पेट्री डिश मध्ये तुम्हाला घ्यायचं आहे, त्याच्यानंतर पाण्यानं स्वच्छ धुवायचं. पुट वन ऑफ द फायबर इन अ ड्रॉप ऑफ वॉटर ऑन अ ग्लास स्लाइड अँड स्प्रेड इट आउट टू द स्ट्रेट. सर्वात प्रथम काय केलं आपण शिकत आहोत क्रिप्टोग्राम बद्दल माहिती पाहून. हॅलो, हा, जे क्रिप्टोग्राम जे आहे, क्रिप्टोग्राम मध्ये काय असते, तर क्रिप्टोग्राम मध्ये तर पेट्री डिश मध्ये आपल्याला ते फायबर्स घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर जे स्लाइड जे राहणार, स्लाइड वर तुम्हाला काय करायचं आहे, ग्लास स्लाइड वर तुम्हाला ते ठेवायचं आहे. आणि ठेवल्यानंतर अंडर द मायक्रोस्कोप, मीन्स मायक्रोस्कोप इलेक्ट्रिक कंपाऊंड मायक्रोस्कोप आपल्याला यूज करायचा आहे. आणि कंपाऊंड मायक्रोस्कोप यूज केल्यानंतर आपल्याला त्याच्यामधलं क्लोरोफास्ट जे आहे, जे धाग्यानुसार स्ट्रक्चर दिसून येईल. ओके, then after, do you see the spirally arranged the green thread like an chloroplast in the cell in that straight fiber? This is known as an spirogyra. This plant is known as an spirogyra. आणि अशा वनस्पतीला आपण कोणती वनस्पती म्हणू, स्पायरोगायरा म्हणू. ऑन पेज नंबर 76 in your textbook you have to see that on page number 76 there is a diagram of spirogyra. If we have to consider that greenish water, from that greenish water if you take the fiber of plants and putting under the microscope, then we see the structure of like in a spirogyra. And in spirogyra there is a cell wall, then nucleus and paranoid. Okay, बघा आता मराठीमध्ये सांगायचं काय झालं असतं, क्लोरोफास्ट मध्ये हा स्पायरोगायरा दिसत आहे ना, एक पेशी भित्तिका असते जे तुम्ही 8व्या वर्गामध्ये शिकलेले आहात. न्यूक्लियस आणि पॅरानॉइड्स जे दाखवलेले आहेत, हे एक न्यू आहे दिलेलं आहे, याबद्दल तुम्हाला सांगणार. तत्पूर्वी मला डिव्हिजन फर्स्ट सांगायचा आहे संघ, तो म्हणजे थॅलोफायटा. थॅलोफायटा बद्दल सांगायचं आहे. दिस प्लांट ग्रो मेनली इन वॉटर. जे थॅलोफायटा या संघामध्ये आढळणाऱ्या ज्या वनस्पती ज्या असतात, ह्या मुख्यत्वे आपल्याला पाण्यामध्ये दिसून येतात. ओके, and this group of plants which do not have a specific part like a root, stem, leaves, flower but are autotrophic due to the presence of chlorophyll. बघा, क्लोरोफिलच्या प्रेझेन्समुळे यांना काही फळं येत नाही, फुलं येत नाही, त्यांना रूट्स नसतात, स्टेम नसतात, दे डू नॉट हॅव अ स्पेसिफिक पार्ट. त्यांना स्पेसिफिक पार्ट नसतो. आता जसं आपल्या घरामध्ये झाड लावलेलं असते, तर झाडाला मूळ असतात, फळं असतात, फुलं येतात, पानं येतात. परंतु हे जे प्राणी असतात थॅलोफायटा मधले, बघा थॅलोफायटा मधले जे प्राणी असतात ना, यांना स्पेसिफिक ऑर्गन आपल्या प्लांट सारखे नसतात. देर इज अ नो स्पेसिफिक पार्ट लाईक अ रूट, फ्लावर, लेजेस, स्टेम टू दॅट फ्लावर अँड दे आर ऑटोट्रॉपिक. आता हे जे आहेत हे ऑटोट्रॉपिक आहेत. व्हाय दे आर अन ऑटोट्रॉपिक? थॅलोफायटा मधले ऑटोट्रॉपिक का बरं असतात विचारला जाऊ शकते प्रश्न, की व्हाय इन द ग्रुप ऑफ डिव्हिजन थॅलोफायटा द मोस्ट ऑफ द प्लांट्स हॅव अन ग्रीन इन कलर? बिकॉज ऑफ दॅट दे आर द प्रेझेन्स ऑफ क्लोरोफिल. त्यांच्यामध्ये हरित द्रव्य असते आणि हरित द्रव्य असल्यामुळे ते स्वतःचा अन्न स्वतः तयार करू शकतात. म्हणून ह्या ज्या वनस्पती ज्या असतात ह्या थॅलोफायटा ग्रुप मधल्या, यांना स्पेसिफिक ऑर्गन नसतो बाकी प्लांट सारखा, आणि ज्यांना स्पेसिफिक ऑर्गन नसतो परंतु त्यांच्यामध्ये क्लोरोफिल प्रेझेंट असते, अशांना आपण अल्गी म्हणतो. अल्गी शोज द ग्रेट डायव्हर्सिटी. दे मे बी युनिसेल्युलर ऑर मल्टीसेल्युलर. ज्या अल्गी ज्या असतात ह्या मे बी युनिसेल्युलर पण असू शकतात किंवा मल्टीसेल्युलर मीन्स एक्सपेशिया
किंवा बहुपेशीय अशा दोन्हीमध्ये असू शकतात. अंडर द मायक्रोस्कोप वी हॅव टू सी इन इट. एक्झाम्पल ऑफ अल्गी लाईक इन स्पायरोगायरा. आता स्पायरोगायरा मी आधी सांगितलं तुम्हाला, जे डबकं जे असते, डबक्यामधलं आपण शेवाळ जे आणलं, शेवाळला स्वच्छ धुतलं, ग्लासवर ठेवलं, कंपाऊंड मायक्रोस्कोप खाली जर आपण ठेवलं तर नक्कीच आपल्याला काय दिसून येणार, त्यांच्यामधलं जो स्पायरोगायरा जो आहे हा स्पायरोगायरा दिसून येणार. दे मे बी द युनिसेल्युलर ऑर अ मल्टीसेल्युलर अँड मायक्रोस्कोपिक ऑर अ लार्ज. The example of algae like an Spirogara, Althoryx, Alva, Sargassum, etc. Some of these are found in a fresh water while some are found in a saline water. काही हे स्वच्छ पाण्यात आढळतात, काही हे सलाईन वॉटर त्या पाण्यामध्ये सुद्धा आढळू शकतात, खार पाण्यामध्ये. These plants usually have a soft and fiber like in a body. The various type of fungi like an yeast, mold which do not have a chlorophyll but also included in this group. बघा याच्यामध्ये तुमच्या ओळखीचं नाव आलेलं आहे, एक ईस्ट आलेला आहे, एक माउल्ड आलेला आहे. तर हे सुद्धा एक प्रकारे फंजायच आहेत. जरी त्यांच्यामध्ये क्लोरोफिल नसेल तरीही हे जे फंजाय आहेत, कोणकोणते सांगितले मी, ईस्ट आणि माउल्ड्स, हे सुद्धा या थॅलोफायटा ग्रुपमध्ये आपल्याला आढळून येत असतात. ओके, इथपर्यंत आय होप तुम्हाला समजलं असणार. परत बघा, आता आपण एक रिवाइज करून घेऊ इथपर्यंतचा टॉपिक. आपण शिकून राहिलेलो आहोत क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स. ह्या क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स मध्ये आपल्याला कोणकोणत्या शास्त्रज्ञांनी कशा कशा प्रकारे डिस्कव्हरी केली, म्हणजे लिननस, हेकल, चॅटन, कोपलँड and then Robert Harding Whittaker. According to that Robert Harding Whittaker, he has divided all this kingdom in a 5 group. मग ते 5 ग्रुप कोणकोणते आहेत तुम्हाला लक्षात असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर सेकंड बघितलं आपण की वनस्पतीचं वर्गीकरण करत असताना त्याच्यामध्ये सर्वात प्रथम की कोणकोणते प्रेझेन्स ऑफ ऑर्गन अँड अब्सेन्स ऑफ ऑर्गन. सेकंड थिंग लक्षात ठेवायची की प्रेझेंट ऑफ टिश्यू अँड अब्सेन्स ऑफ टिश्यू. थर्ड वन, त्याच्यामध्ये फ्लावरिंग आहेत की नॉन फ्लावरिंग्स आहेत, बिअरिंग फ्रुट्स वाले आहेत की नॉन बिअरिंग फ्रुट्स वाले आहेत. त्याच्यानंतर आपण गेलो फॅनोग्राम्स, ज्याला म्हणू आपण जे इचलर इन 1883. इचलर इज अ बॉटनिस्ट आणि इचलरनं मग किंगडमचं, प्लांट किंगडमचं, स्पेशली प्लांट किंगडमचं, वनस्पती किंगडमचं वर्गीकरण 2 याच्यामध्ये केलं. कोणा? इचलरनं. इचलर हु इज अन इचलर? इचलर इज अन अ बॉटनिस्ट. ओके, and he has divided that plant kingdom is on a 2 group. Okay, that first one is on a cryptogram and second one is on a phenogram. Okay, cryptogram and phenogram which is discovered by that Ichler. Okay, Ichler is an botanist. Okay, and according to that Ichler, the phenogram are considered as an a plant, and second one is an a cryptogram. That in that cryptogram we studied that if we have take the greenish water and from that greenish water we took that threads like a structure of any fibers of plant and putting under the microscope, we have to see that there is a structure like a spirogyra. Actually it is a spirogyra. Beside that there are some example like a fungi, then yeast, molds, which is also considered as in a thallophyta. Because of that, in that thallophyta there is no specific part of other plants like a root, leaves, stem, flower, and they are the autotrophic. Beside that, there are some Spirogyra, Althoryx, Alva, Sargassum, etc., which kept in a fresh water as well as in a saline water. And also in a thallophyta, there is a fungi like a yeast and mold. Okay, yeast and mold, it's a various type of fungi. Okay, they do not have a chlorophyll, but they are included in this group. I hope you have to understand. इथपर्यंत जर आपण टॉपिक हा जर व्यवस्थित जर क्लिअर केला तर तुम्हाला मोस्टली याच्यामध्ये अडचण जाणार नाही. त्याच्यानंतर सेकंड टॉपिक जो आपण पाहणार आहोत, ब्रायोफायटा. ओके, हॅलो हॅलो हा बोला सर. भास्कर सर, आवाज येत आहे माझा? हॅलो राजपूत सर. हॅलो हॅलो हॅलो, आवाज येत आहे सर? येत आहे. हा, येत आहे ना सर. सर मी कंटिन्यू करायचं की स्टॉप करायचं? कारण हा एक कंटिन्यू.
कंटिन्यू करायचं. ओके सर. Okay, sir. Bryophyta. Okay, first one we have to study about cryptogram. Second one is a bryophyta. You may have seen a lush green soft carpet on the old walls, bricks, rocks in the rainy season. बघा आपल्याला मोस्टली भिंतीवर जे राहते ना, भिंतीवर आपल्याला हिरवं कच्च असं गवत दिसून येतं, जणू असं वाटते की कार्पेट लावलेलं आहे त्या भिंतीला. स्पेशली आपल्याला रेनी सीझन मध्ये असं दिसून येते. स्क्रॅप इट डाऊन जेंटली विथ द स्मॉल रुलर, ऑब्झर्व अंडर द मॅग्निफाईंग लेन्स अँड डिस्कस. ओके, बघा त्याला जेंटली तुम्हाला हळुवारपणे स्केलच्या सहाय्यतेने तुम्हाला ते जे ग्रीन लश जे वॉलवर लागलेलं आहे भिंतीवर ते पर्टिक्युलर काढायचं आहे. आणि एक मॅग्निफाईंग लेन्स, बघा इथं काय यूज केलेला वर्ड मॅग्निफाईंग लेन्स अँड डिस्कस. This group of plants is known as an amphibians of the plant kingdom because they grow in a moist soil and need of water for reproduction. This group of plants is called as an amphibians. Okay. What is called as an amphibian? Amphibians means उभयचर. उभयचर कशाला म्हणू आपण की जे मॉइस्ट सॉइल मध्ये सुद्धा डेव्हलप होते आणि पाण्यामध्ये सुद्धा रिप्रोड्यूस करू शकते, अशांना आपण amphibians म्हणू. This group of plants means in that Bryophyta, such animals, such plants like an amphibians they are grow in a moist soil but they need the water for reproduction. These plants are thalloid, multicellular and autotrophic. आता हे जे वनस्पती ज्या असतात ह्या कशा असतात, ह्या थॅलॉइड्स असतात, मल्टीसेल्युलर असतात आणि ऑटोट्रॉपिक्स असतात. दे रिप्रोड्यूस बाय द स्पोर फॉर्मेशन. लास्ट इयरला तुम्हाला स्पोरोजेनेसिस, स्पोर कसे तयार होतात याबद्दल माहिती होती. बीजाणुधान्य, बीजाणू माहित आहेत ना तुम्हाला, बीजाणुधान्य ती डायग्राम जी आहे ती कन्सिडर करा. स्पोर्स कसे फॉर्मेट होतात ते ह्यामध्ये ब्रायोफायटामध्ये कन्सिडर केला जाईल. द स्ट्रक्चर ऑफ द प्लांट ऑफ बॉडी ऑफ ब्रायोफायटा लाईक इन अ फ्लॅट रिबन, like a long without true roots, stem and leaves instead, and they have a stem like a leaf like a part like a rhizode. एक महत्वाचा इम्पॉर्टंट पॉइंट आहे मुलांनो, हा एक लक्षात ठेवायचा. जे ब्रायोफायटा जे असते ह्या ब्रायोफायटा प्लांट्स मध्ये स्टेम लाईक और अ लीफ लाईक अ पार्ट और रूट्स वी हॅव टू कॉल दिस ॲज अन रायझॉड्स. They do not have a specific tissues for conduction of food and water. For an example, moss, we have also called it as a funaria. Then Merchinita, Anthrokeros and Ricca are the example of Bryophyta. Okay, Bryophyta बद्दल जानकारी पाहूया आपण. Bryophyta काय आहे? Bryophyta हा असा डिव्हिजन आहे की यामध्ये ज्या वनस्पती ज्या असतात ह्या उभयचर मध्ये कन्सिडर केल्या जातात, ज्या मॉइस्ट सॉइल मध्ये पण आणि ज्यांना पाण्याची सुद्धा आवश्यकता असते. याशिवाय ह्या ज्या वनस्पती ज्या आहेत ह्या स्पोर फॉर्मेशन थ्रू रिप्रोडक्शन करू शकतात. पुढच्या वर्षी आहे तुम्हाला अॅनिमल रिप्रोडक्शन मध्ये आपल्याला माहिती आहे स्पोर फॉर्मेशन कसं होते ते आपण माहिती पाहूया नेक्स्ट सेशन मध्ये. तर स्पोर फॉर्मेशन थ्रू हे जे ब्रायोफायटा डिव्हिजन मधले ज्या वनस्पती ज्या असतात ह्या रिप्रोड्यूस करत असतात. यामध्ये एक्झाम्पल कोणकोणते आहेत तर तुम्हाला ऑड वन आउट साठी सुद्धा पेपरमध्ये विचारल्या जाऊ शकते बरं. जसं मी थॅलोफायटामध्ये स्पायरोगायला, अल्थ्रोरिक्स, अल्वा आणि सायग्रासम ह्या अंडरलाईन करून ठेवायचं नावं, पाठ करायचं थॅलोफायटा ग्रुप मधले आहेत. सेकंड वन लक्षात ठेवायचं मॉस, ज्याला फुनेरिया असं सुद्धा म्हणतात. देन नेक्स्ट वन इज मर्चेनिटिया, देन अँथ्रोकेरॉस अँड रिक्का आर दी एक्झाम्पल ऑफ ब्रायोफायटा. देन आकृतीचं बघा, आता डायग्राम दाखवलेले आहेत प्लांट्स ऑफ ब्रायोफायटा डिव्हिजन. याच्यामध्ये फिनेरिया दाखवलेला आहे, स्टॅक, कॅप्सूल, लीफ लाईक अन अ पार्ट्स. देन रायझॉड्स बघा, लीफ लाईक अन अ पार्ट, स्टॉक अँड कॅप्सूल. देन लीफ लाईक अ पार्ट्स लाईक अन अँथ्रोकेरॉस. आता हे जे नावं आहेत आकृतीचे, हे नावं, त्याच्यानंतर आकृतीचे सब पार्ट तुम्हाला प्रॉपरली लेबल्ड करून ठेवावं लागतील, ड्रॉ पण करावं लागणार आहे. तुम्हाला अनालायसिस डायग्राम वरून सुद्धा करता आलं पाहिजे. जर प्रश्न जर विचारला, समजा आता रायझॉड्स दिलेला आहे तुम्हाला तिथं आणि रायझॉड्स मध्ये दाखवलेलं आहे तिथं त्यांनी सांगितलेलं, समजा आता प्रश्न विचारला की इज सच अ प्लांट्स हॅज एनी स्पेसिफिक टिश्यूज फॉर कंडक्शन ऑफ फूड अँड वॉटर, then your answer is no, there is a no particular tissues and for the food and also to conduct the water, that is a rhizoids. इथे चारीच्या चारी नाव लक्षात ठेवायचे, यांच्यामध्ये पर्टिक्युलर टिश्यूज नसते बाळांनो. याच्यामध्ये टिश्यूज जे फूड कंडक्ट करणारे किंवा वॉटर कंडक्ट करणारे अशा पर्टिक्युलर नसतात. तो ग्रुप म्हणजे कोणता? ब्रायोफायटाचा ग्रुप. मग ब्रायोफायटामध्ये 4 नाव येतात, थॅलोफायटामध्ये सुद्धा 4 नाव येतात. ओके, त्याच्यानंतर आपण नेक्स्ट मूव्ह ऑन करूया. टेरिडोफायटा. The plants from this group have a well-developed roots.
या संघातले जे वनस्पती जे असतात ह्या वेल डेव्हलप्ड असतात, ज्यांचे रूट्स, स्टेम आणि लिव्हजेस हे सेपरेट केलेले असतात, विच सेपरेट द टिश्यूज फॉर कंडक्शन ऑफ फूड अँड वॉटर. प्लांट्स फ्रॉम दिस ग्रुप हॅव अ वेल डेव्हलप. यामधले जे प्लांट्स असतात हे वेल डेव्हलप्ड असतात, ज्यांची मुळं, त्याच्यानंतर स्टेम, लिव्हजेस आणि त्यांचे टिश्यूज ह्या वेगवेगळ्या असतात. कंडक्शन ऑफ फूड अँड कंडक्शन ऑफ वॉटर. दे डू नॉट बिअर फ्लॉवर्स अँड फ्रुट्स. दे रिप्रोड्यूस विथ द हेल्प ऑफ स्पोअर. बघा आता हे खूप एक अमेझिंग गोष्ट आहे की हे जे प्लांट्स आहेत हे प्लांट्स बिअर करत नाहीत. काय बिअर करत नाहीत? फ्लॉवर्स. यांना फुलं कधीच येत नाही. त्याच्यानंतर सेकंड थिंग सांगितलेलं आहे, यांना फळं पण येत नाही. मग ज्यांना फुलं येत नाही, ज्यांना फळं येत नाही, त्याला आपण नॉन फ्लॉवरिंग प्लांट्स कन्सिडर करू. मग हे जे नॉन फ्लॉवरिंग प्लांट्स जे असतात, स्पेशली बघा लक्षात ठेवायचं, टेरिडोफायटा पहिला बघितला आपण, क्रेप्टोग्राम बघितला, नंतर ब्रायोफायटा बघितलं, आता टेरिडोफायटा. तर टेरिडोफायटा मध्ये काय सांगायचं? अ ग्रुप विच डू नॉट हॅव अ फ्लॉवर्स and fruits. Such a group, such a division is known as a non-flowering, and non-flowering plants are considered as a pteridophyta. Okay, pteridophyta is one of the most important division in a plant kingdom. In that plant kingdom, such a plants has do not bear flowers as well as fruits. So we have to call it as a pteridophyta. How they become and reproduce? मग यांना फुलं येत नाही, यांना फळं येत नाही. मग सर हे रिप्रोडक्शन करतात कसं? तर हे रिप्रोडक्शन कसं करतात? तर स्पोअर फॉर्मेशनने करत असतात. स्पोअर जे बीजाणू जे असतात ना, त्याच्या थ्रू ते रिप्रोडक्शन करत असतात. दे रिप्रोड्यूस विथ द हेल्प ऑफ स्पोअर फ्रॉम विथ द अलॉंग बॅक ऑफ द सरफेस ऑफ देअर लिव्हजेस. त्यांचे जे सरफेस जे राहते ना पानांचा जो पृष्ठभाग राहतो त्याच्यावर स्पोर्स आलेले असतात, आणि त्या पोअरच्या थ्रू हे जे टेरिडोफायटा ग्रुप मधले जे वनस्पती जे आहेत हे रिप्रोडक्शन करत असतात. फॉर एन एक्झाम्पल लाईक एन नेफ्रोलेसिस, मॅरालेसिसियास, पेट्रिस, आरिनंटम, एक्वेस्टेनम, सेलिगेनिलिया and lycopodium are the example of this. Okay, then here is an sporogenia in a sori on a leaflet. विचारला जाऊ शकते बेटा सोरी शब्द. सोरी हा शब्द टेरिडोफायटा स्पोरोजिनिया तुम्हाला डायग्राम दाखवलेली आहे पेज नंबर 77 वर. ओके, देन त्याच्यानंतर फर्न बद्दल माहिती. ही जेन्युअली तुम्ही बघितलं असाल, फर्न रूट्स आणि लिफलेट्स असतात त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर दिस प्लांट्स reproduce asexually by spore formation and sexually by zygote formation. They have a well developed conducting tissues. आता याच्यामध्ये तुम्हाला नवीन नाव आलेले आहे, एक गेलेला आहे, तुम्हाला झायगॉट शब्द यूज केलेला आहे, झायगॉट. ओके, देन नेक्स्ट वन सेक्स्युअली अँड असेक्स्युअली. ओके, मग तुमच्या मनात प्रश्न झाला असणार की हाऊ द प्लांट्स आर सेक्स्युअली अँड असेक्स्युअली रिप्रोड्यूस. इन दॅट नेक्स्ट इयर मीन्स इन दॅट 10th standard you have to do further studies of reproduction of plants as well as in animals. But now these years you have to also means only remember that in the pteridophyta plants are reproduced sexually as well as asexually, which is in a sexually the zygote formation, and also they have a well developed conducting टिश्यूज. यांच्यामधले जे टिश्यूज असतात हे वेल डेव्हलप्ड झालेले असतात. त्याच्यानंतर लास्टवाला पार्ट घेणार आहोत आपण, आणि त्याच्यानंतर आपला क्लास आपण थांबवू. तो म्हणजेच त्याच्याबद्दल लास्टवाला पॅराग्राफ जो आहे हा टेरिडोफायटा डिव्हिजन बद्दल सांगितलेला आहे. What is the similarity between the plants and this group? Thallophyta, Bryophyta and Pteridophyta respectively in the difference of their body structure. जे वनस्पतीचं जे वर्गीकरण केलेलं आहे बाळांनो, सध्या मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे कोणकोणतं थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा, याच्यामध्ये तुम्हाला मग यांचे कन्सिडरेशन काय काय लक्षात ठेवायचं, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. तर पहिली गोष्ट जी आहे ती आपण लक्षात ठेवायची की बा याच्यामध्ये प्रेझेन्स ऑफ क्लोरोफिल आहे की नाही आहे. फोटोसिंथेसिसची प्रोसेस कोणामध्ये स्वतःहून घडून येते, कोणामध्ये स्वतःहून घडून येत नाही. स्पोर फॉर्मेशन कोणामध्ये असते, आणि रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन कोणामध्ये सीन होतात आणि कोणामध्ये सीन होत नाही. ह्या 4-5 गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. आणि एक लक्षात ठेवायचं क्रिप्टोजचा अर्थ काय होतो? क्रिप्टोजचा अर्थ होतो झाकून ठेवलेला म्हणजे हिडन. आणि गॅम्स मीन्स रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन, which means that cryptogram. Crypto means, again I have to told you that crypto means hidden. Crypto means hidden, and gams, which is we have to call it as a reproductive organ, means hidden reproductive organ कोणामध्ये आहेत, which means that कोणामध्ये दिसतात ऑर्गन, कोणामध्ये दिसत नाही. कोणी स्पोर फॉर्मेशन थ्रू करते, कोणी स्पोर फॉर्मेशन थ्रू नाही करत. काही ऑटोट्रॉपिक्स आहेत जे फोटोसिंथेसिसचे प्रोसेस थ्रू करत असतात. ह्या गोष्टी आपण थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा मध्ये बघितल्या. नंतर लास्टवाली कन्सेप्ट आपण बघणार आहोत फेनेरोग्राम बद्दल. प्लांट्स विच हॅव अ स्पेशल स्ट्रक्चर फॉर अ रिप्रोडक्शन अँड प्रोड्यूस द सीड्स विच कॉल्ड फेनेरोग्राम. बघा, ज्यांचं स्ट्रक्चर प्लांट सारखं असते,
ज्या बियांच्या थ्रू जे रिप्रोड्यूस होत असतात त्यांना आपण फेनोग्राम असं म्हणू. In these plants, after the process of reproduction, seeds are formed which contain the embryo and store the food. याच्यामध्ये काय असते, जर तुम्ही बीज जर बघितलं असेल तर प्रत्येक बीजामध्ये काय असते, एम्ब्रिओ असतात आणि ते एम्ब्रिओ मध्ये त्यांचं अन्न साठवलेलं असते. ड्युरिंग द जर्मिनेशन ऑफ द सीड्स, store of food is not an initial growth of embryo depending upon the whether of seeds enclosed in a fruit or not. Phenograms are classified into two further group, that one is an gymnosperm and angiosperm. ओके, आता जिम्नोस्पर्म आणि अँजिओस्पर्म हे कोणाचे दोन प्रकार आहेत, फेनोग्रामचे. मग फेनोग्राम म्हणजे काय, तर फेनोग्राम म्हणजे विच प्लांट्स plants which has a structure like a plant and reproduced by the seeds, we have to call this an a phenogram, and that phonograms are also divided into an a two group. That first one is an a gymnosperm and second one is an a angiosperm. Okay, observe the all garden plant like an a cactus, Christmas tree, hibiscus, lily, and compare them. Not the similarities and difference among them. Which differences do you notice in the gymnosperm and angiosperm? Gymnosperm are mostly evergreen and perennial and woody. बघा मुलांनो, जे जिम्नोस्पर्म जे असतात, ज्या जिम्नोस्पर्म वाल्या ज्या वनस्पती ज्या असतात ह्या कशा असतात, एव्हरग्रीन असतात, म्हणजे सदाबहार असतात. मोस्टली आपण बघितलं असणार जे कॅकस नावाचं जे वनस्पती सांगितलेलं आहे, हिबिस्कस सांगितलेलं आहे, द ऑल टाइम अँड एव्हरग्रीन. ओके, एव्हरग्रीन असतात ते, एव्हरग्रीन अँड पेरिनियल आणि उडी असतात हे जिम्नोस्पर्म. देअर स्टेम आर ऑल्सो विदाउट द ब्रांचेस. यांना स्टेम मोस्टली देअर स्टेम आर विदाउट द ब्रांचेस. यांना स्टेम्स ज्या असतात ह्या विदाउट ब्रांचेस असतात. द लिव्हजेस फॉर्म ए क्राऊन. बघा जसं एक क्राऊन असते ना, मुकुट, हे प्रत्येक जी अशी उंच प्रकारची जी झाडं असतात एव्हरग्रीन वाले, ते यांना सुद्धा क्राऊन असते जिम्नोस्पर्म वाल्या वनस्पतींना. दिस प्लांट्स बिअर अ मेल अँड फिमेल फ्लावर्स डिफरंट ऑफ सोरोफिल्स इन सेम प्लांट. आता या प्लांट्स मध्ये सुद्धा वर्गीकरण करण्यात आलेलं आहे यांचं, ज्याचं नाव सांगितलेलं आहे मेल फ्लावर्स आणि फिमेल फ्लावर्स याच्यामध्ये असतात. आणि यानुसार सोरोफिल्स ऑफ द प्रेझेंट अँड अब्सेंट इन जिम्नोस्पर्म वी हॅव टू कन्सिडर. दॅट नेक्स्ट वन इज अन सीड्स ऑफ दिस प्लांट डू नॉट हॅव अ नॅचरल कव्हरिंग and this plant do not have a fruits and therefore it is an gymnosperm. Gymno means snake, neck means उघडा. ओके, जिम्नोचा अर्थ होतो बेटा नेक, नेक म्हणजे उघडा, आणि स्पर्म म्हणजे सीड्स ज्याला म्हणू आपण, जिम्नोस्पर्म. लाईक अन एक्झाम्पल, लाईक अन किका, पायकिया मीन्स क्रिसमस ट्री, देन मोरपंखी ज्याला आपण म्हणू थुजा, देन पिनस देवदार. तुम्हाला विचारल्या जाऊ शकते पेपरमध्ये किंवा मोरपंखीला काय म्हणतात, एकदम नाव दिलेले राहतील, कोणत्या गटात कोणता आहे ते तुम्हाला कन्सिडर करता आलं पाहिजे, ओळखता आलं पाहिजे. देवदारला पाईन, देन मोरपंखी थुजा, क्रिसमस ट्री पिकिया, देन कायकस. These are the example of gymnosperm. Again, I have to told about the gymnosperm. Gymnosperm is one of the plant which has an evergreen as well as a perennial and a woody. Such plants are without the branches. Such plants have a stem, and that stem do not have any branches. They have contained the male and female flower also. Okay, and seeds of this plant do not have a natural covering. And such a plant do not form in a fruits, therefore it is called as a gymnosperm. Gymno means a neck and sperm means seeds, that is a gymnosperm. ओके, फेनोग्राम बद्दल आपण जिम्नोस्पर्म बद्दल माहिती बघितली. आता अँजिओस्पर्म बद्दल माहिती बघू. अँजिओस्पर्म म्हणजे काय, तर अँजिओ मीन्स कव्हर, ज्याच्यामध्ये कव्हर केलेलं राहते सीड्स, ज्याच्यामध्ये कव्हर केलेलं नाही आहे ते जिम्नो. जिम्नो मीन्स अनकव्हर्डेड, ज्याला आपण म्हणून नेक सुद्धा. ज्याच्यामधली सीड्स अनकव्हर्डेड असते, नेक्ट असते ते जिम्नो, आणि ज्याच्यामधली कव्हर्डेड असते ज्याला म्हणू आपण अँजिओ. ओके, अँजिओस्पर्म. व्हॉट इज अन अँजिओस्पर्म? अँजिओस्पर्म मीन्स सच प्लांट्स विच बिअर फ्लावर्स अँड रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन. Flower develop into a fruits and seeds are formed within a fruits. The seeds are covered, so they are called angiosperm. Why they are called angiosperm? Angio means covered and sperm means seed. ज्याची सीड covered केलेली असते त्याला अँजिओस्पर्म म्हणू. आता मग अँजिओस्पर्म मध्ये काय असते, बिअर करतात ते फ्लावर्सला. दिस प्लांट whose seeds can divided into two equal halves are dicotyledons are called dicotyledons plants, which seeds are divided into equal parts. It is known and those are not divided into and it's single, it is a monocot. Depending upon the dicoto and monocot. Dicot means ज्याचे दोन भाग पडतात, द्विदल आणि एकदल. सीड्स द्विदल असतात, याच्यामध्ये एकदल असतात. यांचे रूट्स वेल डेव्हलप्ड असतात,
तर मोनोकोटचे हे फायबेरियस तंतू मूळ असते, खूप मूळ असतात. त्याच्यानंतर बघा आता त्याच्यानंतर स्टेम बद्दल सांगितलं, यांचं स्टेम हार्ड असते. तर जे मोनोकोटो जे असतात ना यांचं हॉलो असते. हॉलो म्हणजे पोकळ. जर तुम्ही केळीचं उदाहरण घेतलं तर केळीचं कसं असतं, स्ट्रॉंग असतं स्टेम. आणि मोनोकोट मध्ये जर आपण बांबू घेतला, त्याच्यानंतर बनाना घेतलं तर हे मोनोकोटवाले आहेत. बनियान ट्री जर घेतला आपण, मीन्स वडाचं झाड जर घेतलं तर वडाच्या झाडाचं एक्झाम्पल जर घेतलं ते डायकोट मध्ये येते, कारण ते स्ट्रॉंग आहे ऍज कम्पेअर टू बनाना, ऑनियन अँड बांबू. आता ओनियन का बरं म्हटलं मी, आता ओनियन, आता कांद्याचा सीझन चालू आहे, तर कांद्याच्या खाली असे आपल्याला रूट्स दिसून येतात. तर ते जे रूट्स असतात ते रूट्स असतात फायबेरियस रूट. नंतर याचे लिफ इज रेटिक्युलेट अँड पॅरलल. रेटिक्युलेट, तुम्ही जर पाण्याचं पर्टिक्युलर पाण्याचं जर तुम्ही ऑब्झर्वेशन जर केलेलं असन, पिंपळाचं पान घ्या, तुम्हाला अशा सारख्या त्याच्यामध्ये रेषा दिसून येतील. काही याच्यात रेटिक्युलेट असते आणि काही पॅरलल व्हेंटिलेशन असते. नंतर फ्लावर्स विथ द 4 to 5 पार्ट आर देअर मल्टिपल्स अँड द फ्लावर्स आर इन 3 parts लाईक अन ट्रेमेनियस. आणि अशा प्रकारे आपण प्लांट किंगडम बद्दल माहिती बघितली. तर प्लांट किंगडम इज डिवायडेड इंटू मेनली 2 groups. The first one is a cryptogram and second is phenogram. Cryptograms are divided into Thallophyta, Bryophyta, Pteridophyta, Gymnosperm and Angiosperm are divided into phenogram. And further that Angiosperm is divided into dicotyledons and monocotyledons. Okay. आता याच्यात जर तुम्हाला काही अडचणी जर असतील, काही असतील तर तुम्ही मला विचारू शकता. आणि चांगल्या प्रकारे तुम्ही ह्या लेसनचा चांगल्या प्रकारे अभ्यास करा. जवळपास 3 ते 4 क्वेश्चन या लेसनवर बनू शकतात आणि बनतातच, परंतु डिटेलमध्ये तुम्ही अभ्यास करा. ओके. भास्कर सर. हा सर. हॅलो भास्कर सर. हा बोला. हा सर, झाला सर लेसन पूर्ण. हा ठीक आहे ना सर. परनाटे सर, आभार प्रदर्शन घ्या. धन्यवाद. प्लांट किंगडम मधले क्लासिफिकेशन, कोणकोणत्या सायंटिस्ट बद्दल म्हणजे कोणकोणत्या सायंटिस्टनी आपल्याला दिलेलं मार्गदर्शन, ह्या सर्व गोष्टी आपल्याला सोप्या आणि सरळ भाषेत सांगितल्या. त्यांनी प्लांटचा बेसिक फंडामेंटल युनिट हा सेल असतो हे सुद्धा सिद्ध केलं. आणि प्लांटला जे कलर किंवा फ्लॉवर येतात ते क्लोरोफिलच्या माध्यमातून येतात, हाही आपला मुद्दा यांनी क्लिअर केला. त्याबद्दल त्यांचे राज्यस्तरीय शालेय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित मी त्यांचे आभार मानतो. नंतर भास्कर सर 2 शब्द सांगायचे आहेत विद्यार्थ्यांना. नाही सर, समारोप करून घ्या. बर ठीक आहे. तर अध्यक्षाच्या वतीने आजचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. सर्वांचे आभार मानून आजचा कार्यक्रम समाप्त झाला असं जाहीर करतो.